झी मराठी, चर्चाही होणारच। खोची येथील जागृत देवस्थान भैरवनाथ व जोगेश्वरी देवाचा नवरात्रोत्सवाच्या निमित्ताचा जागर सोहळा मंगळवारी संपन्न झाला। या दिवशी परंपरेनुसार धार्मिक विधी, मंत्रोच्चार, धुपारती, आरती, भजन, धनगरी ओबी आदी कार्यक्रम होणार आहेत। जागरानिमित्त श्रींचे मंदिर रात्रभर खुलं राहणार आहे। सालकरी पुजारी डॉक्टर सुरेश गुरव, सहकारी पुजारी, भैरवनाथ देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती सदस्य यांनी जागर सोहळ्याची पूर्ण तयारी केली आहे। नवरात्रोत्सवातील धार्मिक विधी, पूजा अर्चा, विविध कार्यक्रम उत्साहात सुरू आहेत। श्री भैरवनाथ व जोगेश्वरी यांच्या दररोज वेगवेगळ्या स्वरूपात आकर्षक पूजा मांडल्या जातात। दरम्यान दररोज श्रींच्या दर्शनासाठी परगावच्या भाविकांची प्रचंड गर्दी होते। भाविक गर्दीत रांगेने दर्शन घेत प्रथेप्रमाणे तेल अर्पण करतात। मंगळवारी जागर असल्याने तिथे पेठवडगाव पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे। बुधवारी खंडेनवमी दिवशी नवरात्र उपवासाची सांगता होणार आहे। यावेळी वारणा नदी किनाऱ्यावर पावसाळ्यानंतर होणारा पहिला पालखी सोहळा रंगणार आहे। विनोद शिंगे, कुंभोज।